खोल्या तिने चिकटपट्टी पण काढली नाही, डायरेक्ट खोकाच तोडलाय. वाटी बघा सरप्राईज. ओके इट वॉज मी. काय करते? फोटो दाखवते देवीचा. आता आपल्याकडे सवसणी आलेत ना, हो चल त्यांची ओटी भरायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे. हो मी शूट करते. हो. किती पाहिजे? आली आली सुनीताबाई आली. मम्मी लोग आता है वो बोलेगा तो फिर उल्टा बोलना पड़ता है. अच्छा. तिथे सगळ्यांनी बोलवलंय ते हां. फिरत आता जातो. सगळं नवीन येईल. सूट नवीन सगळं नवीन. चालेल का? तिथे जायचं आहे. दिलू दिलू पप्पी दे. हां इथे आपले काजल आणि मम्मी बसलेली आहे. सर्वात आधी तुला आज काजलचं कलेक्शन दाखवू का? कसला कलेक्शन? हळदी कुंकवाचा. आज आमची काजल आमच्या चाळीमध्ये. आव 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 आमाव. अरे छोटा भी आया है. सर्वात आधी आता चौथ्या गुरुवारचा काजल आपल्याला कलेक्शन दाखवणार आहे. आता किती कलेक्शन झालेलं आहे? कलेक्शन तसा भरपूर झालेला. कलेक्शन हे अजून कलेक्शन दाखवतो. हे बघा एवढी केळी जमा केलेली आहेत. एवढी काय, याच्यापेक्षा जास्त होती. नाही एवढीच होती. अजून होती, मी ठेवलेली. नाही नाही एवढीच होती ती. नाही, मी पहिली ठेवली. कुठे आहे ती? संपली. संपली. हा, पहिलं ताट भरून ठेवलेलं, वापली 2 डझन. बघा किती कलेक्शन. आणि बुकांचं कलेक्शन पण केलेलं आहे इकडे. किती पुस्तकं आणली आहेत? 1 2 3 4 5 6 अशी कलेक्शन. 4 कलेक्शन. आणि हळदी कुंकवाचं हे बघा, हळदी कुंकवासाठी भेटलं. बघा आपण काय दिलं म्हणाल तर आता आपण ब्लाऊज पीस घेऊन ओटी भरलेली. हो. आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही कुठे जाणार आहे. मी एक वस्तू दाखवेल, त्याच्यावरून व्ह्युअर्सने समजायचं की आम्ही कुठे जाणार आहे. दाखव. काजलला समजलं असेल है ना? कोणाकोणाला समजलं आम्ही कुठे जाणार आहे हे बघून जरा कमेंटमध्ये सांगा. आम्ही सांगत नाही, पण तुम्हाला हिंट दिली. 2 दिवसात आम्ही तिकडे जाणार आहे. हे ज्या कामासाठी आम्ही घेतलेलं आहे हे काय आहे ते एक काजल दाखवेल. एक ही कॅप आहे. काजल घालून दाखव जराशी. डाग नको लावा, फक्त कुंकवाचं वरच्यावर घाल. येस. ही आम्ही वाटायला घेतली आहे आणि टोटल काय 10-12 कॅप्स आहेत. ते कुठे वाटायला घेतली तुम्हाला आता माहिती आहे. कमेंटमध्ये सांगा आम्ही कुठे जाणार आहे 2 आणि दिवसात. कधीच घेतलेली आहे. हे सरप्राईज होतं, पण हिंटमध्ये सरप्राईज रिव्हील केलेलं आहे. अजून 2 बॉक्सेस आहेत. हा बॉक्स कोणाला पाहिजे? मला हे अच्छा ओपन करायचं. येस. हा बॉक्स कोणाला पाहिजे? काजलला. ती बघ काजल फोडते. ओपन हे करा. पण काजलला देईन. हां आता बघूया या काय यार सिक्रेट सॅन्टा गेम असतो ना. मम्मी तिकडे बघ. नावाप्रमाणे गिफ्ट आहे का? खोल्या तिने चिकटपट्टी पण काढली नाही, डायरेक्ट खोकाच तोडलाय.
हसते बघ. ती समजली वाटतं काहीतरी आहे त्याच्यामध्ये. डोळे बघ डोळे बघ. काय आहे सांता क्लॉजचं कॉस्ट्युम आहे. काढ काढ काढ. अय्या सांता क्लॉजचं कॉस्ट्युम आहे. हे बघा पॅन्ट. हा कोण बनणार आहे? कोण बनणार आहे? हा, तू बनणार आहे. कधी खोलला तू बघितला कधी बॉक्स तो हा. जो बॉक्स मागणार तो घालणार तो. अरे वा मस्त. हे बघा मस्त ना. 2 छान आहे. आणि ही टोपी. हा आणि हे काय? हातात घालायचं. हे बॅग आहे बॅग. बॅग बॅग पर्स ठीक आहे आहे. ती. पर्स आहे. हा आता हे झालं इकडे. अरे वा आताच घातली. अजून काय आहे ह्याच्यात काय आहे खोल आता. आता मम्मीसाठी बघूया मम्मीने काय सिलेक्ट केलं बघूया. काय तिकडे बघ आता काय आहे हे. काय हे? काय हे? सिक्रेट सेंटरने त्याचे कपडे बिपडे पाठवले वाटतं तुम्हाला. ये काय हे? या या काजल काय सांता हे? क्लॉज आहे. हे बघ, वाव खूप क्यूट आहे. हे बघ, हे बघा. टोपी. ती तुला आहे आता ती. मी ते घातलं सुद्धा. हे घे हे घाल हे घाल. हे काय? पर्स. दाढी नाही दाढी. दाढी, दाढी. दाढी. हो, हे बघा. दाढी लावायची. लाव लाव. आता पहि- त्याची लावू. पहिलं ते लावायचं सर्व नंतर दाखवेन ना. आणि हे चला सर्व घालू. स्टिकर्स है ना. वाव, मस्त. हे मी Amazon वरून मागवलं आहे. Amazonची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. एकदम अफोर्डेबल आहे स्वस्त आहे. तुम्ही मागवा लिंकवर क्लिक करून मागवा तुम्ही. अच्छा हे गिफ्ट होतं तिथे बॉक्स ठेवलेलं. हा. मी यांना म्हणत होती ओपन का नाही करत. ते मला द्या मला द्या हे देतच नव्हते. छान आहे. आपल्याला सवाशीन पाहिजे असते ना एक गुरुवारची शेवटच्या गुरुवारी. जी ताई सवाशीन आहे उपाशी होती. आता तिला जेवू वाढलं आणि आता तिची ओटी भरायची. आपण इतर सवासणी करतो ते वेगळे असतात. ते किती पण येऊ दे आपल्याकडे फल फूल त्यांना द्यायचं आणि अशी एक सवाशीन नेमकी ठेवायची असते. त्याची काजलने आता ताईला ठेवली आहे. एक ओटी सवासणीची अशी भरायची आणि एक ओटी आपण कोणत्या तरी देवळामध्ये नेऊन द्यायची. देवीची ओटी भरायची. म्हणजे आपलं गुरुवार झाले आता. आता आपले गुरुवार झाले. इथे आम्ही जरा लहान मुलांना सरप्राईज देतोय कारण लहान मुलांना कसं काही म्हणजे त्यांना असं सरप्राईज त्यांना आवडतो बरोबर है ना. आम्ही पण लहान होते तेव्हा आम्हाला वाटायचं की असं कोणतरी येईल आम्हाला काहीतरी देईल पण कोण नाही यायचा. यायचं ते दुसरीकडे भलतीकडे जायचं. तर आपल्याला चान्स आहे म्हणून आम्ही एकदम ज्या एकदम आणि छोटे छोटे आपल्या आहेत ना. आजूबाजूला मुलं पण आपली आहेत ना हा, आवडती मुलं एकदम आपल्यासाठी आहेत. एकदम छोटे छोटे जे मुलं आहेत ना त्यांना आम्ही बोलवलं आहे. आणि छोटी छोटी मुलं अशी आहेत ना पप्पूला हळदी लावायला पण आलेली. हे बघा अशी छोटी छोटी मुलं. हा या लोकांनी पण हळद लावली तुला. हा हळदीला आलेले सर्व छोटी मुलं. आता येतील त्यांना मी गिफ्ट पण देणार आहे आणि एक सरप्राईज पण देणार आहे. रेडी होत आहे. थांब थांब तशीच बघ. बस बस बस. पर्स घाल. पर्स घातल्यावर टोपी घाल. पर्स घालल्यावर टोपी घाल. पाकिट तुझं पाकिट पाकिट थांब. पाकिट टाक. आता तुम्ही एक सांगा की तू काय क्रिसमसला काय करता तुम्ही लोक. आम्ही जिंगल बेल बनवतात आणि क्रिसमसच्या टायमाला मारतात. हा क्रिसमसला तो बघ तो काय करताय. आता सर्वांनी माझ्याकडेच बघायचा. डोळे बंद करा माझ्याकडे बघून. हे माझ्याकडे बघून डोळे बंद करा. भाई इकडे बसलेले आहेत मम्मी तिकडे आहे. हा दे चॉकलेट देणार इकडे. ठीक आहे असेच उभे राहा. पाठी नाही बघायचा. हा काय पाठी नाही बघायचं. पाठी नाही बघायचा. आणि पुढे बघ. ये समोर पुढे बघ. पाठी नाही बघणार. पिछे नाही देखणे का. वाटी बघा सरप्राईज. बंद करो.
आता सर्व जिंगल बेलला विश सांगा. एक एक लाईनीत या. लाईन लावा आता सर्वांनी. हा चॉकलेट घ्या जिंगल बेल कडून. मम्मीला स्पीकर बंद कर. थँक्यू. तुझे काय दिसते? चॉकी ना? जिंगल बेल बघा. जिंगल व्हॅन बघा तुम्हाला चॉकलेट घेऊन आले. बाय. जिंगल बेल आवडला का? थँक्यू. सेंटा क्लॉज है सेंटा क्लॉज. जाओ किसको नहीं लिया वो लो. अरे लेना. प्रेरणाला पण द्या. प्रेरणाला पण. प्रेरणा इकडे. प्रेरणा इकडे. जा. सेंटा क्लॉज काहीतरी देते तुला. जा. कोण आहे ओळखला का? ओळखला. अरे वा. वेलकम. आमच्या दिलूला दिला काय? हा भाईंना पण दे एक. संपला. हे माल भरून आलेली आहे. सेंटा क्लॉजने माल भरलेला आहे. गिफ्ट घ्या. गिफ्ट सेंटा क्लॉज कडून. मागवले कपडे. द्या आईला पण दे. त्यांना पण दे. या कपडे आणले यांनी आणले. बी आणले ते. हा ह्यांना दे. झाले सेंटा क्लॉज ते लोक. काय आता इथे बघा हे कपडे मी ना काजलसाठी. काजल नाही सेंटा क्लॉजसाठी 8 दिवस अगोदर मागवले. नशीब एकदम सफेद नशीब जायच्या अगोदर हे कपडे आलेले आहेत. फोटो काढताय. फोटो जवळ जाऊन काढा. जवळ काढा. जा ने जा. हे बघा तुला ये पाहिली. ते घ्या. आल्याबद्दल चॉकलेट दिसते का? ए मम्मी तू नाही बघितलं ना? सेंटा क्लॉज कडून गिफ्ट घे. तुम्ही काय खरंच सेंटा क्लॉज गोरा केस सोडायला पाहिजे होती. मग तसंच वाटलं असतं आणि व्हाईट कलर दिसते का लाईट? हे आता लाईट आली तिच्यावरती प्रॉपर. हा आता बरोबर केले होते. हा बघ आता बघ. बुड्ढा बाबा आया. आता इथे बघा आमची ताई पण आहे. ताई तुला सरप्राईज दाखव. सरप्राईज 2 3. कोण आहे? कोण आले? फोटोग्राफर आली आहे. फोटोग्राफर आली आहे. हे पकडा. चॉकलेटचा पाऊच दाखवा. चॉकलेटचा पाऊच. बॅग पण आहे. मस्त आहे ना ताई? ते व्हिडिओ कॉलिंग चालू आहे. ताईची सर्व फॅमिली त्या व्हिडिओ कॉलमध्ये सेंटा क्लॉजला हाय करतात. हाय. आणि हे कपडे परत सांगतोय मी ॲमेझॉनवरून मागवले. लिंक खाली देतो. एकदम अफोर्डेबल आहे. तुम्ही पण मागवा आणि एन्जॉय करा. दिलला दाखव. बाणी सर्वांना घेऊन येते वाटतं एक. कसे दिसते? एक बोल. असंच बोल घे.
आता हा कॉल काजलच्या बहिणीला लावलेला आहे. कोण आहे बानी वो नाही ये कोण आहे बुड्ढा? चॉकलेट चाहिए? अगेन इट वॉज मी. आता फ्रेम मध्ये मम्मी सुद्धा दिसते आहे, काजल सुद्धा आहे, सेंटा क्लॉज सुद्धा आहे. आपले सेंटा क्लॉजनी दाढी खाली गेली, शेव केली. हा, आता इथे तुम्हाला सांगतो की मी हे असं का केलं. सेंटा क्लॉजची बघा इकडे काय असं माहिती आहे का, जेव्हा मी लहान होतो ना, जेव्हा ह्यांच्या एवढं होतो ना, तेव्हा मला पण असं वाटायचं की कोणतरी सेंटा क्लॉज येईल, बनून येईल. वाट बघत राहायचं. वाट बघत राहायचो मी, नेहमी वाट बघत राहायचो. काहीतरी असू दे, पण काहीतरी मला सेंटा क्लॉज पासून पाहिजे होतं. आणि कधी कधी यायचे तसे चाळीमध्ये, पण ते खूप रात्री यायचे. हा यायचे, ते मोठे मोठे माणसं यायचे आणि ते फक्त एका घरात जायचे आणि पटकन जायचे आणि पटकन यायचे. हा. ते लहान मुलांमध्ये कधीच थांबायचे नाही जास्त. आणि आमच्या एरियामध्ये तर असं कुठे ऑर्गनाईज पण नाही करायचे कोणाशी स्पेशल, कारण बाहेरच्या ठिकाणी ना असे ऑर्गनाईज करतात आणि माणसांना असं कपडे घालून बोलवतात. तर मी ते ऑर्गनाईज इकडे केलं, कारण मला तर लहानपणी नाही करता आलं ते, म्हणजे बघता नाही आलं. तर इकडचे जे लहान मुलं आहेत त्यांना असं वाटतं की घरी असं वाटलं जातं ना की हां आता सेंटा क्लॉज येतील. त्यानिमित्ताने मी हे कपडे घेतले. आयतर मी घालणार होतो किंवा काजल, पण मी हे करणार होतो इकडच्या सर्वांच्या मुलांसाठी. आणि त्यानिमित्ताने कॅडबरीचा बॉक्स पण होता आमच्याकडे, तो आम्ही कॅडबरी वाटून टाकली. हो, खूप मजा मजा आली. लहान मुलं खूप खुश होते बघून. लहान मुलं आणि मोठी माणसं सुद्धा बघायला हो. खूप मजा आली. त्यांना मस्त वाटलं की हा बाबा एकदम काहीतरी छान वाटलं. एन्जॉयमेंट झाली, मस्त वाटलं. मग हा रिझन होता दुसऱ्यांना हॅपीनेस देण्याचा, कारण मी पण ते एक्सपेक्ट करत होतो लहान होतो तेव्हा. हा. ती हॅपीनेस मी पण एक्सपेक्ट करत होतो. तुला पण असं वाटलं असेल ना हा. की असं सेंटा क्लॉज येईल, काहीतरी हो, घेऊन मला येईल. पण वाटायचं. तर आता हे लहान मुलं जे आहेत ना, दिवस आता बघा ते पूर्ण रात्रभर खुश राहतील. हा. एक रात्र 2 रात्र ना ते फोटो पण काढायला आलेले आणि ना कोण कोण. दरवाजाच्या इथे सारखे सारखे बघायला पण येतात ते. तिकडे बाहेर आता दरवाजा आणि तिकडे थोडं गडबड छोटी आहे. मुलगी तर सर्वांना घेऊन येते आहे. हा, म्हणजे हे हॅपीनेस बघा, ते हॅपीनेस 1-2 दिवस सतत त्यांच्या बरोबर राहील, हो. है ना. खुश राहतील. तुम्हाला पण सेंटा क्लॉज कसा वाटला ते पण आम्हाला सांगा. हा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. थँक्यू, बाय बाय, सबस्क्राईब करा आणि टाटा. घंटी वाजवा. हा, सर्व करा आणि हॅपी राहा, खुश राहा, आनंदी राहा. तुम्ही पण असे कपडे घाला, आपल्या नेबरहूडमध्ये जर हॅपीनेस स्प्रेड करा आणि सर्वांना स्माइल करायला लावा. आणि मेरी क्रिसमस, हॅपी न्यू इयर. आणि हॅपी न्यू इयर. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात सर्वांनी हेल्दी राहा आणि सर्वांनी ॲपल खात राहा. बाय बाय. आणि एक्सरसाइज करत राहा आणि पाणी पित राहा. आणि पाणी पिया आणि आमच्या दिलूसारखे झोपा पण काढा थोडे. बाय बाय.